नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याकडे बऱ्याच वेळेला फळं असतात घरी आणि ती राहतात. खायचा कंटाळा करतो आपण, पण त्याच वेळेला जर ती फळं जर कापली तुम्ही आणि त्याच्यामध्ये कस्टर्ड टाकलं तर किती छान ना. तर आज मी तुम्हाला दाखवते फ्रूट सलाड विथ कस्टर्ड. आधी आपण दूध गरम करून घेऊया. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. थोडं दूध ठेवायचंय. दूध गरम होतंय तोपर्यंत आपण हे थोडंसं पण दूध ठेवलंय. ह्याच्यामध्ये आपण कस्टर्ड पावडर मिक्स करणार आहोत. इकडे मी घेतले 2 टेबलस्पून कस्टर्ड पावडर. इथे मी घेतले व्हॅनिला कस्टर्ड पावडर. आधी 2 टेबलस्पून घालून बघायचे. जर वाटलं की घट्ट नाही झालंय दूध तर तुम्ही अजून 1 टेबलस्पून घालू शकता. आणि कधी पण कस्टर्ड पावडर डायरेक्ट दुधात घालू नका, त्याच्या गठळ्या होणार आहेत. तर आता आपण काय करायचं, मिक्स केलेली आहे. आता आपण यात घालूया. हे घालताना चमचा घ्यायचा आहे आणि हलवत राहायचं. आपण इकडे स्पॅच्युला घेतलंय. गॅस कमी करायचा आहे आणि आता आपण ह्यात घालणार आहोत 4 टेबलस्पून साखर. हे घट्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि थंड होईपर्यंत थोडी वाट बघायची. तोपर्यंत आपण काय करूया, आपण इकडे फळं घेतले ती कट करूया. मी इथे डाळिंब सोलून घेतलेलं आहे आणि एक आंबा कापून घेतलेला आहे. आता आपण इकडे पेर घेऊया, ते कट करूया. तुम्ही साला सकट घ्या किंवा साल काढून घेतलं तरीही चालणार आहे. आणि कुठचीही फळं घ्या तुम्ही पेरू घ्या, चिकू घ्या, सीझन वाईज फळं घेतली तरीही चालणार आहेत. सीताफळ घातलं तरी खूप छान लागतं ह्याच्यामध्ये. माझ्याकडे ना जास्त गणपतीला फ्रूट सॅलेड होतं. मस्त रात्री गप्पा मारायच्या आणि मस्तपैकी थंडगार फ्रूट सॅलेड खायचं. धमाल असते. आणि छोटे छोटे तुकडे करायचे आणि ह्या बाउलमध्ये आपण आंबा घेतलेला आहे कट करून, तो घालायचा आहे. त्यानंतर डाळिंबाचे दाणे खूप सुंदर दिसतात आणि खूप छान लागतात. तर आपण इथे पेर कापून घेतलं ते घातलंय. केळं घेऊया कापून. आता सफरचंद कापूया. हे पण मी सालासकटच घेते. आणि आता आपण काय करायचंय, हे जे कस्टर्ड बनवलंय ते ह्या फ्रुट्स मध्ये घालायचं आणि सगळं मिक्स करायचंय. कस्टर्ड पण आपलं थंड झालेलं आहे. आता हे मिक्स करायचं आहे आणि ह्याच्यात काही इसेन्स वगैरे काही घालायचं नाहीये, कारण हे व्हॅनिला कस्टर्ड आपण घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला ह्याला अजून डेकोरेटिव्ह करायचं असेल त्याच्यात तुम्ही काजू आणि चेरीज घालू शकतात, पण हे मला असंच आवडतं. आणि काय करायचं, आता हे अजून थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. पण मी थोडंसं खाऊन बघणार आहे, कारण मला फ्रूट सॅलेड प्रकार खूप आवडतो. म्हणजे अशा वेळेला आपण जेवलं नाही तरीही चालतं. तर थोडंसं मी टेस्ट करते. तुम्ही पण हे करायचंय आणि असाच याचा छानपैकी आस्वाद घ्यायचा आहे. मला कळवायचं आहे. आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.